ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅव्हल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध। एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा। लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आरवाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या। आमचा पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। 10वी-12वीच्या बोर्डाच्या परीक्षा संपल्यात, सुट्टी सुरू झाली आहे। त्यामुळे पर्यटकांची पावलं देवगड समुद्रकिनारी वळू लागली आहेत। तालुक्यातील देवगड पवनचक्की गार्डन परिसराला विशेष पसंती मिळते। शालेय सुट्ट्यांमुळे पर्यटनामध्ये देखील वाढ होताना दिसते। ऍक्च्युली आम्ही राहणारे खवण्याचे आहेत, पण खूप जणांकडनं ऐकलंय की देवगड तालुक्यात किंवा देवगडमध्ये फिरण्यासारखी खूप छान छान ठिकाणे आहेत। तर त्यापैकीच आज आम्ही हे पवनचक्की वाला गार्डन मध्ये फिरायला आलोय। भरपूर पर्यटक आहेत, खूप सुंदर वातावरण आणि इथे भरपूर सारे फुलं वगैरे बघण्यासारखं खूप छान अँबिशियस वगैरे आहे। जवळ समुद्र आहे, इथे झिप लाईन वगैरे त्यांनी प्रोव्हाइड केलं, तिथे तिकीट काढून आपण झिप लाईनचा प्रवास करू शकतो। तर आणि इथे फिरण्यासारखं खूप काही आहे, फोटो खूप छान छान काढू शकता तुम्ही आणि खूप छान वाटतं। खूप लांबून पर्यटक, अगदी परदेशातून पर्यटक हे बघायला येतात। आम्ही पण त्यासाठीच आलोय। आम्ही राहणार कुडाळ, म्हणजे खवणे बीच आहे, तिथे आम्ही राहतो। तर तिथून आम्ही ऐकलंय की खूप जणांकडून ऐकलंय की हे गार्डन वगैरे देवगडचं, त्यामुळे आम्ही इथे फिरायला आलोय। येता येताच आता आम्ही कुणकेश्वर करून आलो, त्याच्यानंतर आता आम्ही पुढे विजयदुर्ग, आंगणेवाडी वगैरे फिरणार आहोत। पूर्ण देवस्थानं, जी देवगडची प्रसिद्ध देवस्थान इथे आहेत, ती आम्ही सगळी घेत जाणार आहोत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।